तर नमस्कार मित्रांनो. तर आज इकडे आमच्या घराच्या खाली इकडे लहान मुलांनी मॅच भरवलेली आहे आमच्या माळगाव गावातील. तर सर्व लहान लहान पोरगी आहेत शाळेतले. तर त्यांनी आज इकडे एक छोटीशी मॅच भरवली आहे. तर आज बघूया आपण कशा प्रकारे खेळत आहेत ते सर्व माळगाव गावातील, वेरली गावातील, भोगलाडे गावातील सगळे आजूबाजूच्या गावातील सगळे पोरगे इकडे जमा झाले आहेत खेळासाठी. पहिल्या टीमचं कॅप्टन कोण व्हायचा? टीमच्या सगळ्यांनी इकडे इकडे राहा. कोण कोण इकडे ते इकडे राहा. आपापल्या टीमच्या याच्यात राहा. हा तुम्ही होई राहा, मग पुढे राहा आणि टीमच्या हावल्या टीमच्या इकड साईडला राहा. ए थांब थांब, टीमचं नाव काय तुमच्या? ए हा, आणि तुमच्या? हा चला, तर टॉस उडव. काय घेता? तर ह्या टीमने बॅटिंग घेतलेली आहे, रॉयल टीमने. हे किती ओव्हरची मॅच आहे? हे किती? हा 6 ओव्हरची मॅच आहे. अंडरम क्रिकेट इकडे खेळलेले आहेत आणि तिकडे बाहेर समोर दिसतात तिकडे षटकार चौकार. आणि इकडे बाजूक पण त्यांनी लाईन केलेली आहे पूर्ण गोल. ओपन ओपन अंडरम. तर आता पहिल्यांदा उतरता या टीम मधलो अद्वय भोगले, पहिला ओपनिंग बॅट्समन. आणि खाली उतरलाय तो, नाव काय रे तुझा? अक्षत सरनेम अक्षत तोंडवळकर खाली उतरलेत. आणि ह्या टीम साठी आपल्याला अंपायर करतायत मयुरेश. आणि पहिली बॉलिंग करत दिनेश बुट्टे. पहिला बॉल मिस झाला अद्वय यास कडून. दुसरा चेंडू मारलाय आणि हा एक रन भेट घेतलाय. दुसरा रन भेटलाय. 2 रन घेताना 2 बॉल 2 रन. हा बॉल मिस झालाय. बॉल मिस. 4 बॉल 2 ना रे. हा फटका मारलाय मोठा अद्वयने. इकडे 2 रन भेटलेत आणि हा इकडे आउट झालाय. अरे हा दुसरा बॅट्समन गौरव पालव. तर दुसरी ओव्हर, हा पहिलाच बॉल. वेदांत दुसरी ओव्हर टाकताना हा दुसरा चेंडू पण मिस केलाय. तिसरा चेंडू मिस. हा चांगला फटका मारलाय आणि इकडे 1 रन भेटताना दुसरा रनचा प्रयत्न पण काय रन नाही भेटला. आणि अक्षत इकडे बॅटिंग करताना हा पहिला फटका मारायचा प्रयत्न केलाय पण नाही. 1 रन डिक्लेअर. 5 बॉल 6 रन झालेत आणि हा विकेट. आदित्य तांबे तिसरा बॅट्समन आदित्य तांबे. बॉलिंग करतोय तो गणेश. हा पहिलाच फटका चौकारच्या लाईनीने आणि हा मिस होतोय. 2 रन. हा तिसरा रन. आणि अशा प्रकारे 3 रन भेटलेत धावून. हा उंचचा फटका चौकारच्या लाईनने, पण हा फिल्डिंग अडवली आहे आणि इकडे 2 रन धावून कंप्लीट झालेले आहेत. 2 बॉल. हा तिसरा बॉल. 1 रन कंप्लीट.
हा उंचचा फटका षटकारच्या लाईनने आणि हा षटकार आणि हा पहिलाच षटकार या मॅचचा. 4 बॉल 18 रन. नो गेन. हा नो बॉल आणि हा 1 रन आणि 9चा दुसरा. 3 रन कंप्लीट. आणि हा शेवटचा चेंडू. हा उंचचा फटका आणि हा चौकारच्या दिशेने आणि हा चौकार नाहीये. चौकारच्या दिशेने बॉल गेलेला पण वेदांतने अडवले ना, त्यामुळे चौकार नाही हा. आणि ही आता ही 4थी ओव्हर करतोय दिग्नेश बुट्टे. 4थी ओव्हर टाकताना 23 रन आणि हा कट केलाय. 1 रनच. हा उंचचा फटकार षटकारच्या दिशेने आणि हा षटकार मारलेला आहे दुसऱ्या चेंडूत. 4थ्या ओव्हरीतले दुसरा बॉल आणि हा तिसरा चेंडू. हा पण उंचचा फटका आणि हा गेला आहे षटकार. आणि 3 बॉल आणि हा बॉल मिस जातोय. 4 बॉल. इथे 1 रन कंप्लीट. दुसरा रन पण कंप्लीट. हा इकडे 1 रन कंप्लीट. 2 रन घेतलेत. तर पुढील ओव्हर करतोय वेदांत खोत आणि बॅटिंग करतोय तो गौरव. वेदांतचा पहिला बॉल उंचसा फटका मारलाय आणि हा गेला इकडेच. 1 रन धावून कंप्लीट. दुसरा रन पण कंप्लीट. तिसऱ्या रनचा प्रयत्न आणि तिसरा रन पण कंप्लीट. दुसरा बॉल हा मिस होतोय. तिसरा बॉल आणि हा जातोय तो विकेट. घेतलाय विकेट. चौकारच्या दिशेने मारून पहिला रन कंप्लीट. दुसरा रन पण कंप्लीट. 4 बॉल 44 रन. हा इकडे 1 रन घेताना दुसऱ्या रनचा प्रयत्न पण असफल. हा उंचचा फटका चौकारच्या दिशेने पण इकडे दीप याने बॉल अडवून थ्रो केलेला आहे. त्यामुळे यांना 3 रन भेटलेत. 5 ओव्हरच्या नंतर संघाची धावसंख्या होते 49. आता ही शेवटची ओव्हर या मॅचची. शेवटची ओव्हर टाकतोय तो दीपेश पडेलकर. हा पहिला चेंडू हा मिस करताना. हा दुसरा चेंडू प्लेस केलाय बॉल आणि हातातच बॉल होता. तिसरा चेंडू हा उंचचा फटका चौकारच्या दिशेने आणि हा चौकार गेलेला आहे. आणि संघाची धावसंख्या होते ती 53. 3 बॉल 53. शेवटची ओव्हर. वाईट नो चेंडू. 55 रन. वाईट चेंडू. बॉल मिस होताना. संघाची धावसंख्या होते 56. हा पुढील चेंडू आणि हा विकेट नाहीये.
अशा प्रकारे ह्या संघाची धावसंख्या होते 56. आणि नेक्स्ट खालचे बॅट्समन आलेत, तर संघाची धावसंख्या झाली आहे 56. तर समोरच्या टीमला करायचे 57 रन ट्विन आहे. इकडे अंपायर चेंज होताना आता दुसरे अंपायर आलेत. नाव काय तुझा? दुर्वेश यादव. तर या संघाला धावसंख्या करायची ती 57. तर पहिल्यांदा उतरलाय वेदांत खोत आणि पहिलाच बॉल हा मिस झालेला आहे. तर बॉलिंग करतोय तो आदित्य. हा पहिलाच चेंडू वेदांतने मिस केलेला आहे. पुढील चेंडू हा उंचचा फटका आणि हा चौका. 2 बॉल 4 रन. पुढील चेंडू हा चौकारच्या दिशेने फिल्डिंग केलेली आहे आणि हा 2 रन कंप्लीट. संघाची धावसंख्या होते 3 बॉल 6 रन. हा उंचचा फटका चौकारच्या दिशेने, हा फिल्डिंग होताना 2 रन धावून कंप्लीट. संघाची धावसंख्या होते 5 बॉल 10 रन. ओव्हरचा शेवटचा चेंडू आणि हा वाईड. 11 रन. 5 बॉल 11 रन. लास्ट चेंडू आणि हा चौकारच्या दिशेने आणि हा चौका. वेदांतच्या बॅटमधून बसलेला हा दुसरा चौकार. ओव्हरच्या समाप्तीनंतर पहिल्या ओव्हरची धावसंख्या होते 15. तर हा दुसरा बॅट्समन गणेश चौगुले दुसऱ्या शतकाचा सामना करताना दुसरी ओव्हर करतोय तो बंटी परब आणि हा उंचचा फटका. 1 रन धावून भेटला आहे. हा चौकारच्या दिशेने गेलेला बॉल आणि हा मिसफील्ड झालेली आहे आणि हा चौकार. 2 बॉल 20 रन. हा इथे 1 रन. हा चौकारच्या दिशेने मारलेला चेंडू. तर हा चौकार गणेश चौगुलेने मारलेला हा पहिला चौकार आणि हा 1 रन धावून कंप्लीट. दुसऱ्या रनचा प्रयत्न, तिसरा रनचा प्रयत्न, 3 रन कंप्लीट. अशा प्रकारे संघाची धावसंख्या होते 28. पुढील चेंडू 1 रन मिळताना 29 रन. अशा प्रकारे इकडे आऊट होताना चौगुले, गणेश चौगुले आऊट. आणि हा पुढील बॅट्समन येतोय जिग्नेश. तर पुढील ओव्हर करतोय तो अद्वय आणि हा पहिला चेंडू 1 रन धावून कंप्लीट. दुसऱ्या रनचा प्रयत्न, दुसरा रन पण कंप्लीट. तर संघाची धावसंख्या होते 31. दुसरा चेंडू अद्वय यांचा आणि हा 1 रन धावून कंप्लीट. दुसरा रनचा प्रयत्न, दुसरा रन पण कंप्लीट. 3 रन धावण्याचा प्रयत्न, 3 रन कंप्लीट. अशा प्रकारे 2 बॉल 34 रन. हा तिसरा चेंडू उंचचा फटको मारल्याना तो सीमारेषेत लावल्यान कडकडीत. तो जिग्नेशाने लावलेलो पहिलोच चौकार. संघाची धावसंख्या होते 38. चौथा चेंडू आणि हा 1 रन. हा चौथा 5वा चेंडू षटकारच्या दिशेने आणि हा चौकार भेटताना दुसरा चौकार जिग्नेश यांच्या बॅटमधून शेवटच्या षटकातला आणि रन होतील 45. हा डेड बॉल. हा 2 रन धावून कंप्लीट. तिसरा रनचा प्रयत्न आणि तिसरा रन पण कंप्लीट. 48 रन कंप्लीट होताना
संघाची धावसंख्या होते 49. संघाला सामना जिंकण्यासाठी फक्त 8 रनची आवश्यकता आणि इकडे 2 रन धावून कंप्लीट. नो गेन. संघाची धावसंख्या होते 51 आणि हा शेवटचा चेंडू शतकाचा. इकडे 1 रन धावून कंप्लीट, दुसरा रन पण धावून कंप्लीट, तिसरा रन धावून कंप्लीट. ओव्हर 53 रन. संघाची धावसंख्या होते 54. शेवटची षटक. संघाला सामना जिंकण्यासाठी फक्त 3 रनाची आवश्यकता. शेवटच्या षटकाचा पहिला चेंडू आणि हा 1 रन धावून कंप्लीट, दुसरा रनचा प्रयत्न, दुसरा रन कंप्लीट, 3 रन धावून येताना अशा प्रकारे हा संघ विजेता होताना अशा प्रकारे हा संघ विजेता झालेला आहे. तर किंग बॉयज या संघाने हा सामना जिंकलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं जिंकून? हा, तर यांनी उत्कृष्टरित्या फिल्डिंग आणि बॅटिंग केलेली आहे. तर हा सामना जिंकलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघितला हा सामना झालेला आहे आणि हा टीम संघ जिंकलेला आहे आणि हा टीम पराभव झाला या टीमचा. तरी पण हरकत नाही, त्यांनी खूप चांगल्यारित्या आपलं प्रदर्शन केलेलं आहे, चांगल्या रीतीने स्कोअर पण केलेला. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितला असाल तर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.